हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल सपनाज टॅलेंट. मी सपना. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ड्रॅगन फ्रूट कसं प्रॉपरली ते कसं चिरायचं ते त्याचा वरची साल कशी काढायची ते. तर चला मी तुम्हाला दाखवते ते कसं करायचं. मी बघा असं ड्रॅगन फ्रूट घेतले आणि ते मी स्वच्छ धुवून घेतले. आता मी तुम्हाला सांगते ते कसं काढायचं. बघा तुम्ही बघू शकता अतिशय सोप्या पद्धतीने मी हे कसं त्याची वरची साल काढली ते. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण याला कट करून घेऊया.